सोन्या चांदीच्या बाजारपेठेसाठी सोलापूर शहर प्रसिद्ध मानले जाते। ज्याप्रमाणे सोन्या चांदीचे दागिने देण्यासाठी ग्राहकांची गर्दी सराव बाजारात असते आणि त्याचप्रमाणे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर चांदीची सुबक गणेश मूर्ती तसेच विविध आभूषणे घेण्यासाठी सराफ बाजारात ग्राहकांची वर्दळ वाढली आहे। गणपती बाप्पाचे विविध शस्त्र आभूषणे, केळी, जास्वंदाची फूल, पान, सुपारी, कलश, त्याचप्रमाणे गौराईचे चांदीचे मुखवटे, तोरण, मोदक, लाडू असे विविध प्रकार बाजारपेठेत उपलब्ध झाले असून त्याला ग्राहकांमधून चांगली मागणी मिळत आहे। दरम्यान चांदीचे दर सध्या 56,000 स्थिर आहेत, त्यामुळे दरवाढ झाली नसल्याचे सांगण्यात येत आहे। उत्तम घडणावळीच्या चांदीच्या गणेश मूर्तीसह आभूषणाची तसेच विविध वस्तूंची मागणी वाढत असल्याचे सराफ व्यापारी मिलिंद येणेगुरकर यांनी सांगितले। जवळजवळ 2 वर्ष आपण कोविडच्या या कालखंडात होतो आणि खूप साधेपणाने आपल्याला 2 वर्ष उत्सव साजरा करावा लागला आहे, पण ह्यावर्षी कोविडमधनं आपण सगळे बाहेर आलेलो आहोत आणि बाजारपेठेमध्ये चांगल्या पद्धतीने उत्साह आहे। सगळ्याच प्रकारच्या वस्तूला गणपतीच्या संदर्भातल्या चांगली मागणी आहे। सोन्या चांदीच्या दुकानात सुद्धा चांदीच्या वस्तूला गणपतीच्या आभूषणाला चांगली मागणी आहे। काय दर आहे? चांदीचा दर आता सध्या आठवड्यात आहे 56,000 रुपये किलो हा चांदीचा दर आहे। आभूषणांचे काय दर आहेत? आभूषणाचा भाव हा 56,000 चांदीचा भाव अधिक मजुरी असा असतं। गणपतीच्या किरीटपासून दुर्वांपासून हातातले तोडे आहेत, पायातले तोडे आहेत, सोंडे सोंड आहे, नाक आहे, कान आहे, असे सगळे वेगवेगळे आभूषणं गणपतीची उपलब्ध आहेत। मागणी कशाला जास्त होतात? सगळ्यात जास्त किरीटाला मागणी आहे। मोदक उपलब्ध आहेत, मंदिर उपलब्ध आहेत, लक्ष्मीचे मुखवटे उपलब्ध आहेत। यंदाच्या वर्षी नवीन गणपतीचे मूर्त्या दिसत आहेत? गणपतीचे नवीन मूर्त्या दिसत आहेत? हो, खूप सुंदर यंदा मूर्त्या आलेल्या आहेत आणि लोकांचा कल भरीव मूर्ती घेण्याकडे आहे।